जे जे ज्ञानेश्वर माऊली. जे जे ज्ञानेश्वर माऊली. नमस्कार. प्रगती रीड्स या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथातील अध्याय 9चं सविस्तर पारायण वाचन करणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे सविस्तर पारायण वाचन आपण आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. तरी नक्कीच चॅनलला व्हिजिट देऊन पाहून घ्या आणि नक्कीच वाचा किंवा ऐका. जे जे ज्ञानेश्वर माऊली. जे जे ज्ञानेश्वर माऊली. आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब नक्की करा. चला पारायण सुरू करूयात. श्री गणेशाय नमः. तरी अवधान एकवेळे दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे. हे प्रतिज्ञोत्तर माझे उघड ऐका, परी प्रौढीनं बोले होजी, तुम्हा सर्वज्ञाचा समाजी. देयावे अवधान हे माझी, विनवणीस लगीची. काजे लळे याचे लळे सरती, मनोरथाचे मनोरे पुरती. जरी माहेरे श्रीमंते होती, तुम्हा ऐसी. तुमचे या दिठीवेची या ओले, सासी नले प्रसन्नतेचे मळे. ते साऊली देखोनी लोळी, श्रातुजी मी. प्रभू तुम्ही सुखामृताचे डोहो, म्हणून आम्ही आपुली या स्वेच्छा ओलो लाहो. एथ जरी सलगी करू बिहो, तरी निओ केपा. ना तरी बालक बोबडा बोली, का वाकोडा विंचुका पाऊली. ते चोज करुनी माऊली, रिझे जेवी. तेवी तुम्हा संताचा पढियावो, कैसे नितरी आम्हावरी हो. या बहुआ आळुकिया जी आहो, सलगी करीत. वाचुनी माझी बोलतीये, योग्य ते सर्वज्ञ भावदृश्य श्रोते. काय धड्यावरी सारस्वते, पढो सिकीजे. अवधारा आवडे ते सना धरू, परी महातेजी न मिरवे काय करू. अमृताच्या ताटी ओगरू, ऐसी रस सोय कैची. अहो हिम करासी विंजणे, की नादा पुढे ऐकवणे. लोणियासी लेणे, हे काही अति. सांगा परिमळे काय तुरंबावे, सागरे कवने ठाई नहावे. हे गगनाची आडे आघवे, ऐसा पवाडो कैचा. तैसे तुमचे अवधान धाये, आणि तुम्ही म्हणाये होय. ऐसे वक्तृत्व कवना आहे, जेणे रिझा तुम्ही. तरी विश्व प्रगटती या गभस्ती, हाती वेणी न कीजे आरती. का चुळोदके आपापती, अर्घ्युनी दिजे. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती. म्हणून बेल जरी गंगावती, तरी स्वीकाराल की. बाळक बापाची ताटी रिंगे, रिंगोनी बापा तेच जेवू लागे. की तो संतोषले निवेगी, मुखची ओढवी. तैसा मी तुम्हा प्रती, चावटी करत तसे बाळमती. तरी तुम्ही संतोषी जे ऐसी जाती, प्रेमाची या. आणि तेने आपुलेपणाचे निमोहे. तुम्ही संत घेतले असा बहुवे, म्हणून केली येस लगीचा नोहे. आभार तुम्हा. अहो तानी याची लागता झटे, तरी अधिकची पाना फुटे. रोषे प्रेम दुनवटे, पढियंत याचेनी. म्हणून मजले कुरवाचेनी बोले, तुमचे कृपाळूपण निधले. तेचे इले हे जी जाणवले, या लागी बोलिलो मी. एरवी चांदणे पिकविजित आहे चेपणी, ही वारया धापत आहे वाहनी. हा हो गगनासी गोसनी, घालीजे केवी. ऐका पाणी ओथी जावे न लगे, नवनीती माथुला न रिगे. तेवी लाजिले व्याख्याना न निगे, देखोनी जयाते. हे असो शब्द ब्रह्माजी बाजे, शब्द मावळे या नियंतुनी जे. तो गीतार्थो महाराटिया बोलीजे, हा पाडो काही. पर्यायसिया ही मज दिवसा, तो पुढतियाची एके आशा. जे दिटीवा करुणे भवादृशा, पडी येता होवावे. परी आता चंद्रापासून निवविते, जे अमृताहुनी जीवविते. तेने अवधान की जो वाढते, मनोरथा माझिया. का जे दिठीवा तुमचा वरुषे, ते सकळार्था सिद्धी मती पिके. एरवी कोंभेला उन्मेष सुखे, जरी उदास तुम्ही सहजे तरी अवधारा. वक्तत्व अवधानाचा होय चारा, तरी दोदे पेलती अक्षरा प्रमेयाची. अर्थ बोलाची वाट पाहे, तेथ अभिप्राया ते विये. भावाचा फुलोरा होत जाये मतीवरी. म्हणून संवादाचा सुवा ओढळे, तरी हृदय काश सारस्वते ओळे. आणि श्रोता दुश्चिता तरी वितुळे,
मांडला रसू. अहो चंद्रकांतू द्रवता किर होये, परी ते हातवटी चंद्रिके आहे. म्हणून वक्ता तो वक्ताची नव्हे, श्रोतोनी विन पर्या ताम ते गोड करावे. ऐसे तांदुळे कायसा विणवावे, साई खडियाने काही प्रार्थावे. सूत्रधारा ते काय तो बहुलियाची या काजा नाचवी, की आपुलिये जाणीवेची कळा वाढवी. म्हणून या ठेवा ठेवी काय काज, तव गुरु म्हणता कोई तव गुरु म्हणती काही जाहले. हे समजताही आम्हा पावले, हाता सांगे जे निरोपिले नारायणे. एथ संतोषणे निवृत्तीदासे, जी जी म्हणून उल्हासे. अवधारा श्रीकृष्ण ऐसे बोलते झाले, ना तरी अर्जुन हे बीज पुढती सांगिजेल तुझ. जे हे अंतकरणीचे गुज, जीवची येणे माने जीवाचे हे फोडावे. मग तुझ कापा मज सांगावे, ऐसे काही स्वभावे कल्पेशी जरी. तरी परियेसी प्राज्ञा तू असतेचीच संज्ञा, बोलिली गोष्टीची अवज्ञा नेनसी करू. म्हणून गुडपणा आपुले मोडो, वरी न बोलावे ही बोलावे घडो. परी आमुचीचे जीवीचे पडो, तुझा जीवी अगाथानी किर दूध गुड. परिथानासीच नव्हे की गोड, म्हणून जरा का सेवितयाची चाड. जरी अन्याय मिळे मूढ होणी बीज काढिले, मग निर्वाळे भूमी पेरिले. तरी ते सांडी विखुरी गेले, म्हणो काही अया लागी सुमनो आणि शुद्धमती. जो अनिदको अनन्य गती, पैगा गोप्य ही परितया प्रती. चावळीचे सुखे तरी प्रस्तुत आता गुणी इही, तो वाचुनी अनेक नाही. म्हणून गुज तरी तुझ्या ठाई, लपवू नये आता किती नावा नावा गुज. म्हणता कानडे वाटेल तुझ, तरी ज्ञान सांगेन सहज. विज्ञानेसी परी तेचे ऐसेनी निवाडे, जैसे भिसळले खरे कुंडे. मग काडीजे फाडो वाडे पारखुनिया, का चाचू चेनी सांडसे. खांडीजे पय पाने राजहंसे, तुझ ज्ञान विज्ञान तैसे वाटोनी देऊ. मग वारायाची धारसा पडिला कोंडा का नुरेची जैसा, आणि अन्नकणाचा पैसा राशी जोडे. तैसे जे जाणितले यासाठी, संसार संसारीची गाठी. लावणी बैसवी पाठी मोक्ष श्रियेचा, जे जाणनीय अघवेयाच्या गावी. गुरुतत्वाची आचार्य पदवी, जी सकळ गुह्याच्या गोसावी. पवित्रा राहो आणि धर्माचे निजधाम, तेवीची उत्तमाचे उत्तम. पैजया येता नाही काम, जन्मांतराचे मोठके गुरुमुखे उद्देजत दिसे. आणि हृदयी सोय भजी असे, प्रत्यक्ष फावू लागे तैसे आपैसया. देवीची पैगा सुखाचा पावटी, चढता येई जे जयाची भेटी. मग भेटल्या किरमिठी, भोगणे याही पडे. परी भोगायाची एलीकडली मेरे, चित्त उभे ठेलीची सुखा भरे. ऐसे सुलभ आणि सोपारे, वरी परब्रह्मा पैगा आणि कही एक याचे. जे हाता आले तरी नवचे, आणि अनुभविता काही नवेचे. वरी विटेही ना एथ जरी तू तर्किका, ऐसी हान घेसी शंका. ना एवढी वस्तू हे लोका, उरले केवी पा. एकोत्तराची वाढी, जे जळती अंगी घाली तेवढी. ते अनायासे सोगडी, सांडिती केवी. तरी पवित्र आणि रम्य, तेवीची सुखोपळेची गम्य. आणि सो सुख परिधर्म्य, वरी आपण पाजोडे. ऐसा अवघची सुरवाडू आहे, तरी जना हाती केवी उरुल आहे. हा शंकेचा ठाव किर होय, परी न धरावी तुवा. पाहे पादुद पवित्र आणि गोड, पासी त्वचेची या पदरा आड. परी ते अवेरीने गोचिड, अशुद्ध कायेने गती. का कमलकंदा आणि दुर्धरी, नांदणूक एकेची घरी. परी परागुसे विजय ब्रह्मरी, जवळील्या चिकलू चिवरे. ना तरी निदैवाचा परिवरी, लोह्या रुतलिया आहाती सहस्रवरी. परी तेथ बैसोनी उपवासू करी, का दरिंद्रे जे. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा आरामू. की भ्रांतासी कामू विषयावरी, बहु मृगजळ देखुनी डोळा. थुंकी जे अमृताचा गिळता गळा गळा. गळाला तोडीला परिसू बांधिला गळा, शुक्ती काला भे. तैसी अहम ममतेची लवड सवडी, माते न पवतीची बापुडी. म्हणून जन्म मरणाची दुथडी, ढवळी ते ठेली. एरवी मी तरी कैसा, मुखा प्रतिभानुका जैसा. कही नसे न दिसे ऐसा, वाणी
तुमचा नव्हे. माझे या विस्तारले पचनी नावे, हे जगची नोहे आघवे. जैसी दूध मुराले स्वभावे, तरी तेची दही. का बीजची झाले तरू, अथवा भागराचे अलंकारो. तैसा मज एकाचा विस्तारो, ते हे जग. हे अव्यक्तपणे थिजले, तेची मग विश्वाकारे भोवती जिलये. तैसे अमृतमूर्ती मिया विस्तारले, त्रैलोक्य जाणे. मेह दादी देहाते, ये अशेषे ही भूते. परी माझा ठाई बिंबते, जैसे जळी फेन. परी तया फेना आतू पाहता, जेवी जळन दिसे पंडुसुता. नातरी स्वप्नीची अनेकता, चैलिया नोहिजे. तैसी भूते ये माझा ठाई बिंबती, तया माझी मी नाही. या उपपती तुझ पाही, सांगितलिया मागा. म्हणून बोलिलिया बोलाचा अतिसो, न की जया लागे हे असो. तरी मजा अंत पैसो, दिठी तुझी. आमचा प्रकृती पहिलीकडील भावो, जरी कल्पने विण लागसी पाहो. तरी मज माझी भूती हेही वावो, जे मी सर्व म्हणून. एरवी संकल्पाची ये सांजवेळे, नावे कती मेरे जती बुद्धीचे डोळे. म्हणून अखंडित परिझावळे, भूत भिन्न ऐसे देखे. तोची संकल्पाची सांज जे लोपे, ते अखंडितीची आहे स्वरूपे. जैसे शंका जात खेओ लोपे, साप पण माळेचे. एरवी तरी भूमी अंतुनी स्वयंभ, काय घडे घडे गाड गेयाचे निगती कोंब. परी ते कुलालमतीचे गर्भ उमटले की, नातरी सागरीचा पाणी. काय तरंगाची या आहाती खाणी. ते अवतार करणी वारे याची नव्हे, पाहे कापसाचा पोटी. काय कापडाची होती पेटी, तो ओढती याची या दिठ्ठी. कापड झाला जरी सोने लेणे होऊन घडे, तरी तयाचे सोने पण न मोडे. एर अलंकार ए वर चिलीकडे, लेत याचे निभावे. सांगे पडी साधाचे प्रत्युत्तरे, का रिसाजे आविष्कारे. ते आपले की संचकारे, तेथेची होते. तैसी ये निर्मळे माझा स्वरूपी, जो भूतभावना आरोपी. तयाची तयाचा संकल्पी, भूतभासू असे. तेची कल्पिती प्रकृती पुरे, आणि भूताभासू आधीच सरे. मग स्वरूप उरे एक सरे, निखळ माझे. हे असो अंगी भरलिया भवंडी, जैसा भोवत दिसते अरडी दरडी. तैसे आपुलिया कल्पना अखंडी, गमती भूते. तेची कल्पना सांडूने पाही, तरी मी भूते माझी या ठाई. हे स्वप्नी ही परी नाही, कल्पावया जोगे. आत्ता मी एक भूताते धरता, अथवा भूता माझी मी असता. या संकल्पसांनी पाता तुलिया बोलिया. म्हणून परीसे गा प्रियतमा, या परी मी विश्वेशी विश्वात्मा. जो या लटकिया भूतग्रामा, भाव्यो सदा. रश्मी चैनी आधारे जैसे, नवतेची मृगजळ आभासे. माझ्या ठाई भूत जात तैसे, आणि माते ही भावे. मी ये परीचा भूतभावनो, परी सर्व भूतासी अभिन्नो. जैसी प्रभा आणि भानू, एकची ते. हा आमचा ऐश्वर्य योगो, तोवा देखीला की सांगो. आत्ता सांगे काही येथ लागो, भूतभेदाचा असे. या लागे मजपासून भूते, आणि नव्हती हे निवृते. आणि भूता वेगळी या माते, काही जण मनी हो. पै गगन जेवढे जैसे, पवनो गगनी तेवढची असे. सहजे हलविली या ठाई, कल्पी जे तरी आभासे काही. निर्विकल्पी तरी नाही, तेच मी आघवे. म्हणून नाही आणि असे, हे कल्पनेचे नि असौरसे. जे कल्पना लोपे भ्रशे, आणि कल्पना सवे होय. तेची कल्पिते मुदल जाये, ते असे नाही हे के आहे. म्हणून पुढती तू पाहे, हा ऐश्वर्य योगो. ऐसिया प्रतीती बोध सागरी, तो आपण पेया ते कल्लोळू एक करी. मग जव पहासी चराचरी, तव तुची आहासी. या जाणणे याचा चेओ, तुझा आला ना म्हणती देओ. तरी आत्ता द्वैत स्वप्न वावो, झाले की ना. तरी पुढती जरी विपाये, बुद्धीसी कल्पनेची झोप ये. तरी अभेद बोधू जाये, जै स्वप्ने पडिजे. म्हणून ए निद्रेची वाट मोडे, निखळ उद्धताचेची आपण पे घडे. ऐसे वर माझे आहे पुढे, ते दावो आत्ता. तरी धनुधरा धैर्य, आणि अवधान देई बा धनंजया. पैसवे भूता ते माया, करी हरी का. जे नावागा प्रकृती, जे द्विविध सांगितले तुझा प्रती. एके अष्टदा भेद व्यक्ती, तुझी जीव रूपा. हा प्रकृती विखो आघवा, तो आमागा परिसिलासे पांडवा. म्हणून असो काही सांगावा, पुढती. तरी हे माझी प्रकृती, महाकल्पाचा अंती. सर्व भूते अव्यक्ती, ऐक्यासी येती. ग्रीष्माचा तिरसी, सबीजे तृण्या जैसी. मागुती भूमिसी, सुलेने होती. का वर्षी ढेढे
फिटे. जेव्हा शारदीयेचा अनघडू फुटे, तेव्हा गणजात आटे गगनीचे गगनी ना तरी आकाशीचे खोपे, वायू निवांतूची लोपे, कातरंगता हरपे जळी जेवी, अथवा जागी न लिये वेळे, स्वप्न मनीचे मणी मावळे, तैसे प्राकृत प्रकृती मिळे कल्पशयी. मग कल्पादी पुढती मीची सुजी ऐसी वंदती, तरी ए विषयी निवृत्ती उपपती ऐक, तरी हेची प्रकृती किरीटी, मी स्वकीये सहजे अधिष्ठी, तेथ तंतु समवायपटी, जेवी विनावाने दिसे, मग ते विनवनीचे नि आधारे, लहाना चौकडिया पटत्व भरे, तैसी पंचात्मके आकारे प्रकृतीची होय, जैसे विराजनीयाचे निसंगे, दुधाची आटे जे लागे, तैसे प्रकृती अंगात रिंगे, सृष्टीपणाची या बीज जळाची जवळी कला आहे, आणि तेची शाखोपशाखी होय, तैसे मज करणे आहे भूताचे हे, अघानगरे हे राये केले, या मनाने असाच पलकी आले. परिनिवृत्ते पहा काय शिनले रायाचे हात, आणि मी प्रकृती अधिष्ठिते कैसे, जैसा स्वप्ने जो असे, मग तोची प्रवेश जागृतावस्थे, तरी स्वप्नोनी जागृती येता, काय पाय दुखते पंडुसता, की स्वप्न माझे असता प्रवासू होय, या आघवियाचा अभिप्राव काही, जे हे भूतसृष्टीचे काही, मजा एकही करणे नाही, ऐसाची अर्थो, जैसी राय अधिष्ठिली प्रजा, व्यापारे आपुलिया काजा, तैसा प्रकृती संगो माझा एर करणे, ते येचे पाहे पा पूर्णचंद्राची भेटी, समुद्र भरते अपार दाटी, तिथ चंद्रासी काय किरीटी उपखा पडे, जड परी जवळी का, लोह चळे तरी चळो का, कौनुषिनो ब्राह्मका, सनिधानाचा किंबहुना या परी, मी निज प्रकृती अंगीकारी, आणि भूतसृष्टी एकसरी प्रसव्योची लागे, जो हा भृतग्रामो आघवा, असे प्रकृती आधीना पांडवा, जैसी बीजाची या वेल पालवा, समर्थ भूमी ना तरी बाळादिका वयसा, गोसावी देह संगो जैसा, अथवा घनावळी आकाशा वर्षयी जेवी का, स्वप्नासी कारण निद्रा, तैसा प्रकृती हे नरेंद्रा, या अशेषाही भूतसमुद्रा, गोसावी निघा स्थावरा आणि जंगमा, स्थूळा अथवा सूक्ष्मा, हे असो भूतग्रामा, प्रकृतीची मूळ, म्हणून भूतेहन सुजावी का, सुजिली प्रतिपाळावी, ये करणी न येती आघवी, आमुची या आगा जळी चंद्रकेची या पसरती वेली, ते वाढी चंद्रे नाही वाढविली, तेवी माते पाहुनी ठेली दुरी कर्मे, आणि सुटली या सिंधू जळाचा लोटो, न शक्य धरू संदैवाचा घाटू, तेवी सकळ कर्मामीच शेवटू, ती काही बांधती माते द्रुमरंजाची पिंजरी, वाजती या वायू ते जरी होकारी, का सूर्यबिंबा माझारी अंधारे रिगे, हे असो पर्वताची हृदयीचे, जेवी पर्जन्य धारास्तव न खोचे, तेवी कर्म जात प्रकृतीचे, न लगे मज एरवी, ए प्रकृती विकारी, एकोमीची आहे अवधारी, परी उदासीनाची या परी, करी ना करवी, दीपू ठेविला परिवरी, कवना ते नियमाना निवारी, आणि कवन कवनीये व्यापारी, राहते तेही नेने, तो जैसा का साक्षी भूतो, गृह व्यापार प्रवृत्ती हेतू, तैसा भूतकर्मी अनासक्तू, मी भूती असे, हा एकची अभिप्राव पुढती, काय सांग बहुता उपपत्ती, येथ एक वेळा सुभद्रापती, येतुले जानपा, जे लोकचेष्टा समजता, जैसा निमित्त मात्र का सविता, तैसा जगत प्रभवी पंडुसुता, हे तुम्ही जाणे का, जे मी अधिष्ठालिया प्रकृती होती चराचराची संभूती, म्हणून मी हेतू हे उपपती घडे येया, आता येणे उजीवडे निवृत्ते, निहाळी पा ऐश्वर्य योगाते, जे माझा ठाई भूते परिभूती मी नसे, अथवा भूते ना माझा ठाई, आणि भूता माझी मी नाही, या खुना तू काही चुकोच नको, हे सर्वस्व आमुचे गुड, परी दाविले तुझ उघड, आता इंद्रिय देऊनी कवाड, हृदयी भोगी, हा दंशु जव नये हाता, तव माझे साचो कारेपणा, पण पार्था न सपडे गाव सर्वथा, जेवी भुसी खणू एरवी अनुमानाचे नि पैसे, आवडे किर कळले ऐसे, परी मृगजळाचे नि ओलाशे, काय भूमी तिमे, जे जाळ जळी पांगिले, तेथ चंद्रबिंब दिसे आतुंडले, परी थडिये काढून झाडिले, तेव्हा बिंबके सांगे, तैसे बोलवरी वाचा बळे, वायाची झक विजती प्रतितीचे डोळे, मग साचो कारे बोधावेळे, आथे ना होईजे, की महुन्या भवा भिवा या,
आणि साचे चाडा हाती जरी मिया तरी तुम्ही गा उपपती या जतन कीजे. ए रवी वेदले दिठी कवळे न चांदन या ते म्हणे पिवळे. तेवी माझा स्वरूपे निर्मळे ते काल दोष. ना तरी ज्वरे विटाळले मुख ते दुधाते म्हणे कडू विख. तेवी अमानुषा मानुष मानालज माते म्हणून पुढती तू धनंजया. जणे विसंबसिया अभिप्रया जे या स्थूलदृष्टी वाया जाई जे लगा. पै स्थूलदृष्टी देखती माते तेची न देखणे जाण निरुते. जैसे स्वप्नीचे नि अमृते अमरानो हि जे. ए रवी स्थूलदृष्टी मूढ माते जाणती किर दृढ. परी ते जाणनेची जाणने आड रिगोनी ठाके. जैसा जैसा नक्षत्राची या आभासा साठी घातो झाला तया हंसा. माझी रत्नबुद्धीची या आशा रिगोनिया सांगे गंगा या बुद्धी मृगजळ. ठाकोनी आली याचे कवन फळ. काय सुरतरू म्हणून बाबुळ सेविली करी. हा निळे याचा दुसरा या बुद्धी हातो घातला विखारा. कारत्ने म्हणून गारा वेची जेवी अथवा निधान हे प्रगटले म्हणून खदिरांगर घोळे भरिले. का सावली नेनता घातले कोहासी हे. तेवी मी म्हणून प्रपंची जी हे बुडी दिदली कृत निश्चयाची. तीही चंद्रासाठी जेवी जळीची प्रतिमा धरिली. तैसा कृतनिश्चय वाया गेला जैसा कोणही ऐकू कांजी प्याला. मग परिणाम पाहू लागला अमृताचा. तैसे स्थूलाकारी नाशिवंते भरवसा बांधणी चित्ते. पाहती मज अविनाशा ते तरी कैचा दिसे. काही पश्चिम समुद्राची या तटा निघजत आहे पोवालिया वाटा. का कोंडा कांडता सुभटा कनो आतुडे. तैसे विकारले हे स्थूळ जाणितले आम्ही जाणवतसे केवळ. काही फेन पिता जळ सेविले होय म्हणून मोहिलेनी मनोधर्मे. हेची मी मानुनी सभ्रमे. मग येथेची जी ये जन्मकर्मे ती मजची म्हणती. एतुलेनी अनमानाम मज क्रियसी कर्म. विदेहासी देह धर्म आरोपिती. मज आकार शून्य आकारो निरोपाधिका उपचारो. मज विधी विर्वर्जिता व्यवहारो आचाराधिक. मज वर्णहीना वर्णो गुणातीतासी गुणो. मज आचरणाचरणो अपानिया पाणी. मज अमेया मान सर्वागतासी स्थान. जैसे से जे माझी वन निदेला देखे. तैसे अश्रवणा स्तोत्र मज अच शुक्षी नेत्र. गोत्रा गोत्र अरूपारूप. मज अव्यक्तासी व्यक्ती अनार्थासी आरती. स्वयतृप्ता तृप्ती भाविती गा. मज अनावरण प्रावरण भूषणातीतासी भूषण. मज सकळ कारणा कारण देखती ते. मज सहजाते करीती स्वयंभाते प्रतिष्ठिती. निरतरांते आव्हानिती विसर्जिती गा. मी सर्वदा स्वतःसिद्धू तो की बाळ तरुण वृद्धू. मज एक रूपास बंधू जाणती ऐसे. मज अद्वैतासी दुजे. मज अकर्त्यायासी काजे. मी अभोक्ता की भुंजे ऐसे म्हणती. मज अकुळाचे कुळ वाणिती. मज नित्याचे निधने शिनती. मज सर्वतरा ते कल्पिती अरिमित्र गा. मी स्वानंदाभिरामो तया मज अनेका सुखाचा कामो. अवघाची मी असे समो की म्हणते एक देसी. मी आत्मा एक चराचरी म्हणते एकाचा कैपक्ष करे. आणि कोपोने एकांते मारी हे जी वाढविती. किंबहुना ऐसे समस्त जे हे मनुष्य धर्म प्राकृत. तयाची नाव मी ऐसे विपरीत ज्ञान तयाचे. जव आकारो एक पुढा देखती तव हा देव येणे भावे भजती. मग तोची बिघडली टाकीती नाही म्हणून. माते येणे येणे प्रकारे जाणती मनुष्य ऐसनी आकारे. म्हणून ज्ञानाची ते आधारे ज्ञानासी करी. या लागे जन्मलेची ते मोघ. जैसे वर्षी येविन मेघ. का मृगजळाचे तरंग दुरणीची पाहावे. अथवा कोलेरीचे असिवार. नातरी ओडबरीचे अलंकार. की गंधर्व नगरीचे आवार आभासती का. सावरी वाढिणल्या सरळा वरी फळना आणतो पोकळा. का स्तन जाले गळा शेळीये जैसे. तैसे मूर्खाचे तयाजी आले आणि धिककर्म तयाचे निपजले. जैसे सावरी फळ आले घे पेना दिजी. मग जे काही ते पडिनले ते मरकटे नारळ तोडिले. का आंधळ्या हाती पडिले मोती जैसे. किंबहुना तयाची शास्त्रे जैसी कुमारी हाती दितली शस्त्रे. का अशोच्या मंत्रे बीजे कथिली. तैसे ज्ञान जात तया आणि जे काही आचरले गा धनंजया. ते आघवेची गेली वाया जे चित्तहीन. पै तमोगुणाची राक्षसी जे सद्बुद्धे ग्रासी. विवेकाचा ठाऊची पुसी निशाचरी.
ती प्रकृतीवर पडे झाले म्हणून चित्तचे निकपले गेले वरी तामसी पडिले मुखा माझी जिथ आशेची लाळे आतू हिसा जीव लोळे देवीची संतोषाचे चाकळी अखंड चघळी जे अनर्थाचे कानवेरी आवळवे चाटीत निघे बाहेरी जे प्रमाद पर्वतीची धरी सदाची मातली जेथ द्वेषाची दाडा खसा ज्ञानाचा करीती रगडा जे गस्ती व गवसनी मुडा स्थूल बुद्धी ऐसे असुरीय प्रकृतीचा तोडी जे झाले गा तोंडी ते बुडून गेले कुंडी व्यामोहाचा एव तमची ये पडिले गर्त न पावी जातीचे विचारोचिनी हाते हे असो ते गेले जेथे ते शुद्धची नाही म्हणून असो तू ये वायाने कायसी मूर्खाची बोलणी वाया वाढविता वाणी सिने लहन ऐसे बोलिले देवे तेथ जी म्हणितले पांडवे ऐके जेथे वाचावी सवे ते साधू कथा तरी जयाची चोकटे मानसी मी होऊनी असे क्षेत्र संन्यासी जयाने जलिया ते उपासी वैराग्य गा जयाचे आस्थाचे सद्भावा अंतु धर्म करी राणीवा जयाचे मन ओलावा विवेकासी जे ज्ञानगंगे नहाले पूर्णता जेवणी झाले जे शांतीसी आले पालव नवे जे परिणाम निघाले कोंब जे धैर्य मंडपाचे स्तंभ जे आनंद समुद्री कुंभ चुंब कळोनी भारिले जया भक्तीची वेतुली प्राप्ती जे कैवल्या ते पोरोते सर म्हणती जयाची लिले माझी नीती जी आली दिसे जी आघवाची करणी ये शांतीची लेणी जयाचे चित्त गवसनी व्यापका मज ऐसे जे महाअनुभव जे दैवीय प्रकृतीचे दैव जे जाणोनीय सर्व स्वरूप माझे मग वाढते प्रेमे माते भजती जे महात्मे परिदुजे पण मनोधर्म शिवतले नाही ऐसे मीच होऊने पांडवा करीती माझी सेवा परिणवला तो सांगावा असे ऐक तरी कीर्तनाचे निनटनाचे नाशिले व्यवसाय प्रायचित्त अश्विताचे जे नामचे नाही पापाचे ऐसे केले यमतमा अवकळा आणिली तीर्थ ठायावरून उठविली यमलोकी खुंटिली रहाटी आघवी यमू म्हणे काय यमावे दमू म्हणे कवनाते दमावे तीर्थ म्हणती काय खावे दोष ओखदासी नाही ऐसे माझे निनाम घोषे नाही करीती विश्वाची दुःखे अवघे जगची महासुखे दुमदुमित भरले ते पहाटवी न पहावीत अमृते विन जीववीत योगे विन दावित कैवल्य डोळा परी राया रांका पाड धरू नेनती सानिया थोरा कडसणी करू एकसरी आनंदाचे आवारू होत जगा कही एक धेने वैकुंठा जावे ते तीही वैकुंठची केले आघवे ऐसे नाम घोष गौरवी धवळले विश्व ते जे सूर्य तैसे सोज्वळ परी तोही अस्तवे हे किडाळ चंद्र संपूर्ण एखादे वेळ हे सदा पुरते मेघ उदार परी ओसरे म्हणून उपमेसी न पुरे हे निशंकपणे संपाखरे पंचानन सपाखरे पंचानन जयाचे वाचे पुढा भोजे नाम नाचत असे माझे जे जन्म सहस्री ओळगीचे एक वेळ मुखासी यावया तो मी वैकुंठी नसे एक वेळ भानुबिंबी न दिसे वरी योगियाची ही मानसी उमरडोनी जाय परी तया पासी पांडवा मी हरपला गिवसावा जेथ नाम घोषू बरवा करीती ते माझे कैसे माझा गुणी झाले देशकाळा ते विसरले कीर्तन सुखे झाले आपण पाची कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखळ प्रबंध माझी आत्मचर्चा विशद उदंड गाती हे बहु असो या परी कीर्तित माते अवधारी एक विचरते चराचरी पांडुकुमरा मग कते अर्जुना साविया बहुवा जतना पंच प्राणामाना पाढाऊ घेऊने बाहेर यमनियमाची काठी लाविली आणतो वज्रासनाची पोळी पन्नासिली वरी प्राणायामाची मांडिली वाहती यंत्रे तेथ उल्लाट शक्ती चेनी मन पवन चेनी सुरवांडे 17वीचे पाणी आणले भाळी याविले तेव्हा प्रत्याहारे ख्याती केली विकराची संपिली बोहली इंद्रिये बांधुनी आणिली हृदया आणतू तव धारणा वारू दाटिले महाभूता ते एकवटिले मग चतुरंग सैन्य निवटिले संकल्पाची तयावरी जैत जे जैत म्हणून ध्यानाचे जैत रे जैत वाजत दिसे तन्मयाचे झळकत एक छत्र पाटी समाधी स्त्रियेचा अशेखा आत्मानुभव राज्य सुखा पट्टाभिषेकू देखा समरसे झाला
ऐसे ही गहन अर्जुना माझे भजन आता एके सांगेन जे करीते एक तरी दोन्ही पालव वेरी जैसा एक तंतू अंबरी तैसा मी वाचोनी चराचरी जाणती ना आधी ब्रह्मा करुणी शेवटी मशक धरुनी माझी समजते हे जाणुनी स्वरूप माझे मग वाढ धाकुटे न म्हणती सजीव निर्जीव नेनती देखलिये वस्तू उजू लुटीती मीची म्हणोनी आपुले उत्तमत्व नाठवे पुढील योगायोगे नेनवे एकसरे व्यक्ती मात्राचे निनावे नमुची आवडे जैसी उची उदक पडिले ते तळवटवरी ये उगिले तैसे नमिजे भूतजात देखिले ऐसा स्वभाव वेची तयाचा का फळलिया तरुची शाखा सहजे भूमीसी उत्तरे देखा तैसे जीव मात्रा अशेखा खालावती ते अखंड अगवर्ता होऊनी असती तयती विनयो हेची संपत्ती जय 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 मंत्रे अर्पिती माझाची ठाई नमिता मानापमान गळाले म्हणून अवचिते ती ते मीची झाले ऐसे निरंतर मिसळले उपासी ती अर्जुना हे गुरवी भक्ती सांगितली तुझा प्रती आता ज्ञान यज्ञ यजिती ती भक्ता ऐके परी भजन करीती हातवटी तू जाणता आहासी किरीटी जे मागा या गोष्टी केलिया आम्ही तव आधीची अर्जुन म्हणे ते देवा किये प्रसादाचे करणे तरी काय अमृताचे आरोग्यने पुरे म्हणवे या बोला अनंत लागटा देखील तयाते की सुख ओलेनी चित्ते डोलतो असे म्हणे भले केले पार्था हे रवी हा नवसरू सर्वथा परी बोलई तसे आस्था तुझी माथे तव अर्जुन म्हणे हे काही चक्रे विन चांदिनीची नाही जगनी व विजय हात याचा ठाई स्वभाव कीजी एरे चकोरे ती आपुले साडे चाचू करीती चंद्राकडे तेवी आम्ही विनवू ते थोकडे देव कृपा सिंधू जी मेघा पुलिये प्रोढी जगाची आरती दवडी वाचुनी चातकाची तहान केवढी तो वर्षाओ पाहुनी परी चुळा एकाची साडे जेवी गंगतेची ठाकावे पडे तेवी आरतो का बहु का थोडी तरी सांगावे देवा तेथे देवे म्हणितले राहे जो संतोषू आम्हा झाला आहे तयावरी स्तुतीस आहे ऐसे उरले नाही पै परिसतू आम्हासी निकिया परी तेची वक्तृत्व वराडिक करी ऐसे पुरस्करोनी श्री हरी आधारिले बोलो तरी ज्ञान यज्ञ तो एव रूपू तेथ आधी संकल्पो हा युपो महाभूते मंडपू भेदू तो पशु मग पांचाचे जे विशेष गुण अथवा इंद्रिय आणि प्राण हेची यज्ञोपचार भरण अज्ञान धृत तेथ मन बुद्धीची कुंडा आतो ज्ञानाग्नी धडफुडा साम्यतेची सुहाडा वेदी जाणे सवी विवेक मती पाटव तेची मंत्र विद्या गौरव शांती स्रुव जीव यजवा तो प्रतितीचे निपात्रे विवेक महामंत्रे ज्ञानग्निहोत्रे भेदुनाशी तेथ ज्ञानसरोनी जाये आणि यजिता यजन हे ठाये आत्मसमरसी नाहे अववृत्ती जेव्हा तेव्हा भूते विषय करणे हे वेगळाले काही न म्हणे आघवे एकची ऐसे जाणे आत्मबुद्धी तैसा चेईला तो अर्जुना म्हणे स्वप्नीची हे विचित्र सेना मीची झालो होतो ना निद्रावसे आता सेना ते सेना नव्हे हे मीच एक आघवे ऐसे एकत्व मानवे विश्वतया मग तो जीव हे भाषसरे आ ब्रह्मा परमात्मा बोधे भरे ऐसे भजते ज्ञानाधोरे एकत्व येणे अथवा अनादि हे अनेक जे अज्ञानासारखे एकाएक आणि नामरूपाधिक तेही विषम म्हणून विश्वभिन्न परीन भेदे तयाचे ज्ञान जैसे अवयव तरी आनान परे एकेची देहीची का शाखा सानिया थोरा परी आहाती एकाची तरुवरा बहुरश्मे परी दिनकरा एकाचे जेवी तेवी नानाविध व्यक्ती अनानी नामे अनानी वृत्ती ऐसे जाणते भेदला भूती अभेदा माते एने वेगाळले पण पांडवा करीती ज्ञान यज्ञ भरवा जे न भेदती जाणीवा जाणते म्हणून ना तरी जे धवा जे ठाई देखती काजे जे काही ते मी वाचोनी नाही ऐसाची बोधू पाहे पा बुडबुडा जे उता जाये ते उती जळची एकतया आहे मग विरे अथवा राहे तरी जळची माझी का पोने परमाणू उचलले ते पृथ्वीपणा वेगळे नाही केले आणि मौखाते जरी पडले तरी पृथ्वीची वरी तैसे भलतेने भावे भलतेही न हो अथवा हो आवे परी ते मी ऐसे आघवे होऊनी ठेले
अगा ए जेवढी माझी व्याप्ती तेवढीची तयाची प्रतीती ऐसे बहुदाकारी वर्तती बहुची होऊनी हे भानुबिंबावडते या सन्मुख जैसे धनंजया तैसे ते विश्वाया समर सदा अगा तयाची या ज्ञाना पाठीपोट नाही अर्जुना वायू जैसा गगना सर्वांगी असे तैसा मी जे तुला आघवा तेची तुक तयाची या सद्भावा तरी न करिता पांडवा भजन झाले एरवी तरी सकळ मीची आहे तरी कवनिके उपासीला नोहे एथ एके जाणणे विन ठाये अप्राप्तासी परिते असो येणे उचिते ज्ञानयज्ञ येजित सांते उपस्थिती माते ते सांगितले अखंड सकळ हे सकळामुखी सहज अर्पत असे मज एकी की नेनने यासाठी मूर्खी न पाविजेची माते तोची जाणीवे चौदय जरी होये तरी मुदल वेदुमीची आहे आणि तो विधानाती जयाविये तो कृतही मीची मग तया कर्मापासून बरवा जो सांगा पंगू आघवा यज्ञ प्रगटे पांडवा तोही मी घा स्वहा मी स्वधा सोमादी औषधी विविधा आज्य मी समिधा मंत्रु मी हवी होता मी हवन की जे तेथ अग्नी तो स्वरूप माझे आणि हुतक वस्तू जे जे तेही मीची पै जयाचे अंगे संगे ये प्रकोस्ते व अष्टांगे जन्मा पाविजत असे जंगे तो पिता मी गा अर्ध नारी नटेश्वरी जो पुरुष तोची नारी देवी मी चराचरी माता ही होय आणि झाले जग जेथर आहे जेणे चित वाढत आहे ते मेची वाचून नो हे आननी रुते ये प्रकृती पुरुषे दोन्ही उपजली जयाची अमनग मणी तो पितामह त्रिभुवनी विश्वाचा मी आणि आघवे या जाणनी याची या वाटा जया गावा येती गा सुभटा जे वेदाची या चोहोटा वेद जे म्हणजे जेथ नाना मता बुजावणी झाली एकमेका शस्त्राची अनोळखी भिटली चुकली ज्ञाने जेथ मिळो आली जे पवित्र म्हणजे पै ब्रह्माविजा झाला अंकरू घोषध्वनी नादाकारू तयाचे गा भुवन जो ओंकारू तोही मी गा जया ओंकाराची एकुसी अक्षरे होती औमकारिसी जी उपजत वेदेसी उठली तिनी म्हणून ऋगुजु सामो हे तिने म्हणे मी आत्मा रामो एव मीची कुलक्रमो शब्द ब्रह्माचा हे चराचर आघवे जे प्रकृती आत साठवे ते शिनली जेथ विसवे ते परमगती मी आणि जयाची ने प्रकृती जी जेने अधिष्ठिली विश्व विये जो येऊने प्रकृती ये गुणा ते भोगी तो विश्वश्रियेचा भरता मीची गा पंडुसुता मी गोसावी समजता त्रैलोक्याचा आकाशे सर्वत्र वसावे वायूने नाव भरी उगे नसावे पावके दहावे वर्षावे जळे पर्वती बैसकान संडावी समुद्री रेखा नोलांडावी पृथ्वी भूते वहावी हे आज्ञा माझी म्या बोलविल्या वेदू बोले म्या चालविल्या सूर्य चाले म्या हलविल्या प्राणू हले जो जगाते चाळिता मी याची नियमिला सांता काळू ग्रासी तसे भूता ये म्हणिया गते पंडुसुता सकळे जयाची ऐसा जो समर्थो तो मी जगाचा नाथो आणि गगना ऐसा साक्षीभूतू तोही मीची इही नामरूपे आघवा जो भरला असे पांडवा आणि नामरूपाही ओलावा आपणची जो जैसे जळाचे कल्लोळ आणि कल्लोळ आथी जळ ऐसोने वसवितसे सकळ तो निवासू मी जो माझ होय अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण या लागी शरणागता शरण्य मीचे ऐको मीचे एकानेकपणे वेगळाले नि प्रकृती गुणे जित जगाचे नि प्राणे वर्तत असे जैसा समुद्र थिल्लर न म्हणता भलते तबिंबे सविता तैसा ब्रह्मादी सर्वभूत सुहृद तो मी चिगा पांडवा या त्रिभुवनासी ओलावा सृष्टीशय प्रभावा मूळ ते मी बीज शाखा ते प्रसवे मग ते रुखपण बीजी सामावे तैसे संकल्पे होय आघवे पाठी संकल्पी मिळे ऐसे जगाचे बीज जो संकल्पो अव्यक्त वासना रूपो तया कल्पाती जेथ निक्षेपू होय ते मी ई नामरूपे लोटती वर्णव्यक्ती आटती जातीचे भेद फिटती जे का आकाश नाही तै संकल्पो वासना संस्कार माग होते रचावया आकार जेथ राहुनी असती अमर ते निधानवी मी सूर्याचे निवेशे तपे ते हे शोषे पाठी इंद्र हो निवर्षे तै पुढती भरे अग्नी काष्टे खाये ते काष्टचे अग्नी होय ते विमरती मारिते पाहे स्वरूप माझे या लागी मृत्यूचा भागी जे जे तेही पै रूप माझे आणि न मरते तव सहजे अविनाशू मी
आता बहु बोलूनी सांगावे ते एकी हे पा आघवे तरी संतासतही जाणावे मीची पैगा म्हणून अर्जुना मी नसे ऐसा कवन ठाव असे परी प्राणी याचे दैव कैसे जे न देखती माते तरंग पाणी पाणी विन सुखती रश्मी वाती विन न देखती तैसे मी चिते मी नव्हती विस्म देखे हे आता बाहेर मी कोंदले जग निहिला माझे जीव ओतिले की कैसे कर्मतया आले जे मीची नाही म्हणती परी अमृत कुहा पडिजे का आपण हाते कडिये माझे काढिजे ऐसे आथी काय की जे अप्राप्तासी ग्रासाये अन्नासाठी अंधो धावत आहे किरीटी आढळला चिंतामणी पाये लोटी आंधळेपणे तैसे ज्ञान जे सांडून जाये ते ऐसी हे दशा आहे म्हणून की जे ते केले नोहे ज्ञाने विना आंधळे या गरुडाचे पंख आहाती ते कवना उपयोगा जाती तैसे सत्कर्माचे उफके ठाती ज्ञानी विना देख पागा किरीटी आश्रमधर्माचे राहाटी विधी मार्गा कसवटी जे आपणची होती यजन करिता कौतुके तीही वेदाचा माथा तुके क्रिया फळेसी उभी ठाके पुढा जया ऐसे दीक्षित जे समोप जे आपणची यज्ञाचे स्वरूप तीही तया पुण्याचे निनावे पाप जोडिले देखे जे श्रुती त्रया ते जाणुनी शतवरी यज्ञ करुनी यजिल्या माते चुकोनी स्वर्गोकवरी जैसा कल्पतरू तळवटी वैसोनी जळीले पाडी गाठी मग दैवनी घे किरीटी दैन्याची करू तैसे शतक्रंतू यजिले माते की इप्सिता ती स्वर्ग सुखाते आता पुण्य की ते हे निरुपते पाप नोहे म्हणून मजविना पाविजे स्वर्गो तो अज्ञानाचा पुण्य मार्गो ज्ञानी येतया ते उपसर्गो हानी म्हणते एरवी तरी नरकीचे दुःख पाहुनी स्वर्गा नामकी सुख वाचुनी नित्यानंद का निर्दोष ते स्वरूप माझे मजा येता पै सुभटा या द्विविधा गा अहाटा स्वर्गु नरकु या वाटा चोराची या स्वर्गा पुण्यात्मके पापे ऐजे पापात्मके पापे नरका जाईजे मंग माते जेने पाविजे ते शुद्ध पुण्य आणि मजची माझी असता जे नेहमी दुरी होय पांडुसुता ते पुण्य ऐसे म्हणता जीवन तुटे काही परी हे असो आता प्रस्तुत ऐके या परी ते दीक्षित यजुनी माते यचित स्वर्ग भोगो मग मी न पविजे ऐसे जे पापरूप पुण्य असे तेने लाधले निसौरसे स्वर्ग येती जेथ अमरत्व हेची सिंहासन ऐरावता सारिखे वाहन राजधानी भुवन अमरावती जेथ महासिद्धीचे भांडारे अमृताची कोठारे जे गावी खिल्लारे कामधेनूची जेथ ओळगे देव पायिका सैंग चिंतामणीची या भूमिका विनोदवन वाटिका सुरतरुचिया गंधर्व गानगानी जेथ रंभे ऐशिया नाचणी उर्वशी मुख्य विलासिनी अंतरोया मदन ओळगे शेजारे जेथ चंद्र सिंपे सांबरे पवना ऐसे म्हणिया रे धावणे जेथ पै बृहस्पती आपण ऐसे स्वस्ती श्रेयेचे ब्राह्मण ताटी येचे सुरगण विकार जेथे लोक पाळ रांगेचे राऊत जे पदीचे उच्चे श्रवाखाचे खोलनिये हे बहु असो जे ऐसे भोग इंद्र सुखा सरिसे ते भोगी जती जव असे पुण्यलेशु मग तया पुण्याची पाऊटी सरे सवीची इंद्रपणाची उटी उतरे आणि येऊ लागती महागारे मृत्यूलोका जैसा वैशभोगी कवडावेचे मग दारहीचे पुन्हा येचे तैसे लाजिरवाणी दीक्षिताचे काही सांग एव सिथिया माते चुकले जे हे पुण्य स्वर्ग कामिले तय अमरपण ते वावो झाले आता मृत्यूलोको मातेची या उदर कोहरी पंचुनी विष्टेचा दाथरी उकडुनी नवमासवरी जन्मजन्मोनी मरती अगा स्वप्नी निधान फावे परिचैलिया हरपे आघवे तैसे स्वर्ग सुख जाणावे वेदज्ञानाचे अर्जुना वेद जरी झाला तरी मातेने नता वाया गेला कोणू सांडुनी उपनिला कोंडा जैसा म्हणून मज एक विना हे त्रयी धर्म अकारणा आता माते जाणुनी काही नेन तू सुखिया होसी पै सर्व भावेसी उखिते जे ओपिले मज चित्ते जैसा गर्भगोळ उद्यमाते कोणाही नेणे तैसा वाचुले काही आणिक गोमटेची नाही मजची नाम पाही जिने या ठेविले ऐसे अनन्य गतिके चित्ते चित्तीत सांते माते जे उपासिती तया ते मीची सेवी
ते एकवटुनी जे शनी अनुसरले गा माझे वाहनी तेव्हाची तयाची चिंतवणी मजची पडली मग तीही जे जे करावे ते मजची पडिले आघवे जैसी अजात पक्षाचे निजीवे पक्षिणी जे आपुली तहान भूकनेने तानया निकेते माऊलीसीची करणे तैसे अनुसरले जे मज प्राणे तयाचे न काहीसे ही न लजे मी तया माझी असावी ज्याची चाड तरी तेची पुरवी खोड का सेवा म्हणती तरी आड प्रेम सुये ऐसा म्हणी जो जो भावो तो तो पुढा पुढा लागे तया देव आणि दलियाचा निर्वाहो तोही मीची करी हा योग शोमो आघवा तयाचा मजची पडेला पांडवा जयाची या सर्व भावा असरोयो मी आता अनेकही संप्रदाये परी माते नेनती समवाये जे अग्नि इंद्र सूर्य सोमाये म्हणून ये जीती तेही किरमातेची होय काजे हे आघवे मीचे आहे परीन ते भजती उजरी नव्हे विषम पडे पाहे पाशाखा पल्लव वृक्षाचे हे काय नव्हते एकच बीजाचे परी पाणी घेणे मुळाची ते मुळाची घापे का दहाही इंद्रिय आहाती ए जरी एकेची देहाची होती आणि एही सेविले विषय जाती एकाची ठाया तरी करुणी रस सोय भरावी डोळा केवी तो तरी करुणी रस सोय भरावी कानी केवी भरावी फुले आणून बांधावी डोळा केवी तो रसू तो मुखेची सेवावा परिमळू तो ग्रहाणीची घ्यावा तैसा मी तो ये जावा मीची म्हणोनी ए रमातेने नोनी भजन ते वायाची गा आणि आन म्हणून कर्माचे डोळे ज्ञान ते निर्दोष होवावे ए रवी पाहावे पांडुसुता या यज्ञ पहारा समजता मी वाचुनी भोगता कवनु आहे मी सकाळ यज्ञाचा आदी आणि यजना यामीची अवधी की माते चुकोनी दुर्बुद्धी देवा भजले गंगेचे उदक गंगे जैसे अर्पिजे देव पितरोद्देशे माझे मज देती तैसे परी आनानी भावी म्हणून ते पार्था माते नपवतीची सर्वथा मग मनी वाहिले जे अस्था तेथ आले म्हणे वाचा करणे जयाची भजने देवाचे वाहनी ते शरीर जाती शनी देवची झाले अथवा पितराची वृत्ते वाहती जयाची चित्ते जीवित सरलिया तयाचे पितृत्ववरी का शूद्र देवतादिभूते तियेचे जयाची परमदैवते जिही अभिचारी की तया ते उपासिले तया देहाची जवनिका पिटली आणि भूतत्वाची प्राप्ती झाले एव संकल्पवशे फळली कर्मे तया मग मीची डोळा देखिला जिही कानी मीचे ऐकिला मनी मी भाविला वाणीला वाचा सर्वांगी सर्व ठाई मीची नमस्कारीला जिहे दान पुण्यदिके जे काही दे ते माझी याची मोहरा जिहे मातेची अध्ययन केले जे आत बाहेर मियाची धाले जे याची जीवित्व जोडले मजाची लागी जे अहंकार वाहता अंगी आम्ही हरिजे भूषवया लागी जे लोभे एकची जगी माझेने लोभे जे माझेने कामे सकाम जे माझेने प्रेम सप्रेम जे माझी या भुली संभ्रम नेनती लोक जयाची जाणती मज शास्त्रे मी जोडे जयाचे निमंत्रे ऐसे जे चेष्टा मात्रे भजले मज ते मरणा एलीच कडे कडे मज मिळून गेले पुढे मग मरणी अनिकीकडे जातील केवी म्हणून मध्याची जे झाले ते माझे सायुज्य आले जी उपचार मेसे दिदले आपण पे मज पै अर्जुना माझा ठाई आपण पे विन सोरसू नाही मी उपचारिक नाही नाकळे का एथ जाणीव करीतोची नेने अथिले पण मिरवितोची तेची उणे आम्ही झालो ऐसे जो म्हणे तो काहीची नव्हे अथवा यज्ञदानादि किरीटी का तपे हन जे हुटी ते तृणा एकासाठी नसरे एथ पाहे पाजानी वेचिने बळे कोणीही वेदापासून असे आगळे की शेषहुनी तोंडागळे बोलके आथी तोही अथरुणा तळवटी दडे एरुने नेती म्हणून भोवडे एथ सनकाधिक वेडे पिसे झाले करिता तापसाची कडसने कवनु जावळा ठेवी जैल शूळ पाणी तोही अभिमानू सांडुनी पायवनी माता वाहे ना तरी अथलेपणे सरीसी कवनी
आहे लक्ष्मी ऐसी, श्री सारिखी या दासी घरी जी येते, तिया खेळता करीते घरकुली, तया नामे अमरपुरी जरी ठेविली, तरी न होती काय भाऊली, इंद्रादी कतयाची तया नावडणी जेव्हा मोडती, तेव्हा महेंद्राचे रंक होती, तिया झाडा येऊते जया पाहती, ते कल्पवृक्ष असे जियाचे जवळिका, सामर्थ्य घरची पायिका, ते लक्ष्मी मुख्य नायिका, न म्हणायची येथ मग सर्वस्वे करुणी सेवा, अभिमान सांडुनी पांडवा, ते पाय धुवा वायाची या दैवा, पात्र झाले म्हणून थोरपण पहाराची सांडिजे, इतपती आघवी विसरिजे, जय जगा दाकुटे होईजे, तैजवळिका माझी, अगा सहस्र किरणाची दिठी, पुढा चंद्रू ही लोपे किरीटी, तीथ खद्यत का हुटहुटी, आपोले नितेजे, तैसे लक्ष्मीचे थोरपण न सरे, जेथ शंभूचे ही तपन पुरे, तेथ एर प्राकृत हे दरे, केवी जाणो लाहे, या लागे शरीर सांडोवा कीजे, सकळ गुणाचे लोण उतरिजे, संपत्ती मधु सांडिजे, कुरवंडी करुणी, मग निस्सीम भाव उल्हासे, मज अपर्यावयाचे निमिसे, फळ आवडे तैसे भलतयाचे हो, बघतो माझी याकडे दावी, आणि मी दोन्ही हात ओढवी, मग देठून फेडिता सेवी, आदरेसी पैगा भक्तीचेनी नावे, फुल एक मज द्यावे, ते लेखे तरी म्या तुरंबावे, परिमुखीची घाली, हे असो कायसी फुले, पानाची एका आवडे ते झाले, ते साजूकही न हो सुकले, भलतैसे परी सर्व भावे भरले देखे, आणि भुकेला अमृत तोखे, तसे पत्राची परी तेने सुखे, आरोगू लागे, अथवा ऐसेही एक घडे, जे पालाही परी न जोडे, तरी उदकाचे तवसाकडे, नव्हे लकी, ते भलतेथ निमोले, न जोडिता आहे जोडले, तिची सर्वस्व करुणी अर्पिले, जेने मज तेने वैकुंठापासून विशाळे, मज लागे केली रावळे, कस्तुभाव होनी निर्मळे, लेणी दिधली दुधाची शेजारे, शिराब्दी ऐसे मनोहरे, मज लागे अपारे, सुजिली तेने कर्पूर चंदन अगरू, ऐसे या सुगंधाचा मोह महामेरू, मज हाती लाविला दिन करू, दीपमाळे गरुडा सारिकी वाहने, मज सरू तरुची उद्याने, कामधेनुची गोधने, अर्पिले तेने मज अमृताहुनी सुरसे, भोने ओगिरिले बहुवसे, ऐसा भक्ताचे नि उदकलेशे, परितोषे का हे सांगावे काय किरीटी, तुम्हीची देखिले आपुलिया दिठी, मी सुद्धा मयाची सोडी गाठी, पाहया लागी पै भक्ती एकी मी जाणे, तीर्थसाने थोर न म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलते या, एरपत्र पुष्प फळ, ते भजावया मिस केवळ, वाचुनी आमचा लाग निष्फळ, भक्ती तत्व, म्हणून अर्जुना अवधारी, तू बुद्धी एकी सोपारी करी, तरी सहजे आपुलिया मनोमंदिरी, न विसंबे माते, जे जे काही व्यापार करीसी, का भोगहन भोगीसी, अथवा यज्ञी यजसी, नाना विधी, ना तरी पात्र विशेषे दाने, का सेवका देसी जीवने, तपादी साधने वृत्त करीसी, ते क्रिया जाता आघावे, जे जैसे निपजेल स्वभावे, ते भावना करुणी करावे, माझी या मोहरा परी सर्वथा आपुला जीवी, केली याची शंका काहीची नुरवी, ऐसी धुवने कर्म द्यावी, माझी या हाती, मग अग्निकुंडी बीजे घातली, ती एक कुरंदसे जेवी मुकली, ते विना फळ तिची मज अर्पिली, शुभाशुभे अगा कर्मे जे उरावे, ते तीही सुखादुःखी फळावे, आणि तया ते भोगावया यावे, देहा एका ते ओगा नेली मज कर्मा, तेव्हाची पुसिले मरण जन्मा, जन्मात सवे श्रमा, वरचिलही गेले, म्हणून अर्जुना या परी, पाहेचा वेळ नव्हेल भारी, हे संन्यास युक्ती सोपारी, दिदली तुझ या देहाची बादुडी, न पडिजे, सुखदुःखाची सागरी न बुडिजे, सुखे सुखरूपा घडीजे, माझी याची अंगा, तो मी पुससी कैसा, तरी जो सर्व भूती सदा सरिसा, जेथ आपपरू ऐसा भागू नाही, जे ऐसी या माते जाणुनी, अहंकाराचा कुरुठा मोडुनी, जे जीवे कर्मे करुनी, भजती माते, ते वर्तत दिसती देही, परी ते देही ना माझी ठाई, आणि मी तयाचा हृदयी, समग्र असे सविस्तर वटत्व जैसे, बीज कणिके माझी ऐसे, आणि बीज कणू वसे वटी जेवी, तेवी आम्हा तया परस्परे, बाहेरी नामाची अंतरे, वाचुनी आत
अंतुवट वास्तू विचारे मी तेची ते आता जायाचे लेणे जैसे अंगावरी आहाचा वाणे तैसे देह धरणे उदास तयाची परिमळू निघाली या पवना पाठी मागे ऊस फुल राही धिट्टी तैसे आयुष्याची मुठी केवळ देह एर अवष्टंभुज आघवा तो आरूढोने मधा भावा मजची आतु पांडवा पैठा झाला ऐसे भजतेने प्रेम भावे जया शरीर ही पाठी न पवे तेने भलतया व्हावे जातीची या आणि आचरण पाहता सुभटा तो दुष्कृताचा सेल वाटा परिजीवित वेचिले चोहाटा भक्तीची या की अंगा अंतीची या मती साचपण पुढील गती म्हणून जीवित जेने भक्ती दिधले शेखी तो आधी जरी अनाचरी तरी सर्वात मुची अवधारी जैसा बुडाला महापुरी नमरतो निघाला तयाचे जीवित येल थडिये आले म्हणून बुडाले पण जेवी वाया गेले तेवी नुरेची पाप केले शेवटली भक्ती या लागी दुष्कृती जरी झाला तरी अनुताप तीर्थी नहाला नाहोने मजा आणतो आला सर्व भावे तरी आता पवित्र तयाचे चिकुळ अभिजात्यतेची निर्मळ जन्मले या फळ तयासीच जोडले तो सकळ ही पढिनला तपे तोची तपिनला अष्टांग अभ्यासीला योगोले तेने हे असो बहुत पार्था तो उत्तरला कर्मे सर्वथा जयाची अखंड का आस्था मजची या लागी अवघिया मनोबुद्धीची या राहटी भरणे एकनिष्ठेची या पेटी जेने मज माझी किरीटी निक्षेपिली तो आता अवसरे मज सारिका होईल ऐसा ही भाव तुझ जाईल हागा अमृत आत राहील तया मरण कैचे पै सूर्य जो वेळून नु दैजे तया वेळ की रात्र म्हणजे तेवी माझे भक्ती विन जे की जे ते महापाप नोहे म्हणून तयाची या चित्ता माझी जवळीक पांडुसुता तेव्हाची तो तत्वता स्वरूप माझे जैसा दीपे दीपू लाविजे तेथ आदिल कोण हे नोळखीजे तैसा सर्वसे जो मज भजे तो मी होऊन ठाके मग माझी नित्य शांती तया दशा तुईची कांती किंबहुना जिती माझी निजीवे एथ पार्था पुडत पुडती तेची ते सांगो किती जरी मी या चाड तरी भक्ती नवी संबीजे गा अगा कुळाची या चोखटपणा न लगा अभिजात्य झनिश लागा उत्पत्तीचा वाऊगा सो का वहवा का रूपे वैसा माझा अथिलेपणे का गाजा एक भाव नाही माझा तरी पाहलाळते कने विन सोपटे कनसे लागली आथी एक दाटे काय करावे गोमटे ओस नगर ना तरी सरोवर आटले राणी दुखिया दुःखी भेटले का वांज फुली फुलले झाड जैसे तैसे सकळ ते वैभव अथवा कुळजाती गौरव जैसे शरीर आहे सावेव परिजीवची नाही तैसे माझे भक्तिविन जळो तेजिया लेपन मग अगा पृथ्वीवरी पाषाण नसती काही पै हिवराची दाट सावली सज्जनी जैसी वाळिली तैसी पुण्य डावलुनी गेली अभक्ता ते निंब निंबोळी मोडून आला तरी तो कावळयासीची सुकाळू झाला तैसा भक्तिहीनो वाढिनला दोषाची लागी का षड्रस खापरी वाढिले वाढुनी सोहाटा रात्री सांडिले ते सुनायेची ने ऐसे झाले जिया परी तैसे भक्तिहीनाचे जिने जो स्वप्ने ही परी सुकृत नेने तैसे तेने संसार दुःखासी आवंतने ओगरिले गा म्हणून कुळ उत्तम न व्हावे जाती अंत्याही व्हावे वरी देहाचे नावे पशुचे हे लाभो पाहे पासावजे हाती धरिले तेने तया काकुळती माते स्मरिले की तयाचे पशुत्व वाव झाले पातली या माते अगा नावे घेता ओखटी जे ओघवे या धामाची शेवटी ती पापयोनी ही किरीटी जन्मले जे ते पापयोनी मूर्ख ऐसे जे दगड परी माझा ठाई दृढ सर्व भावे जयाचे वाचे माझे आलाप दृष्टीभोगी माझे रूप जयाचे मन संकल्प माझा जीव आहे माझी या कीर्तिमीन जयाचे रीते नाही श्रवण जया सर्वांगी भूषण माझी सेवा जयाचे नाव विशोनेने जाणीव मजचे ऐका ते जाणे जैसा जया ऐसे लाभे तरी जिने एरवी मरण ऐसा घवाची परी पांडवा जी आपुलिया सर्व भावा जी या वया लागी ओलावा मीची केला ते पापयोनीही होतो का ते श्रोताधीतही न होतो का
परी मजसी तू किंता तू का तुटी नाही. पाहे पाय भक्तीचे न्याथिलेपणे दैती देवा आणिले उने. माझे नृसिंह त्वलेने जयाची महिमे. तो प्रल्हादोगा मजसाठी घेता बहुते सदा किरीटी. काजे मिया द्यावी ती गोष्टी तयाची या जोडे. एरवी दैत्य कुळसाच कारे परी इंद्र ही सरी न लाहे उपरे. म्हणून भक्ती गा एथ सरी जाती अप्रमाण. राजाज्ञेची अक्षरे आहाती ते चामा एका जया पडती. तया चामासाठी जोडती सकळ वस्तू. वाचुनी सोने रूपे प्रमाण नोहे. ऐथ राजाज्ञाचे समर्थ आहे तेची चाम एक जेल आहे. तिने विकती आघावी तैसे उत्मत्व तैची तरे. तैची सर्वज्ञता सरे. जय मनोबुद्धी भरे माझे प्रेमे. म्हणून कुळ जाती वर्ण हे आघवीची गा आकारण. येथ अर्जुना माझे पण सार्थक एक. तेची भलतेने भावे मन मजा आणतू येते होवावे. आले तरी आघवे मागील वावो. जसे तवची वहाळ ओहळा जवन पवती गंगा जळा. मग होऊनी ठाकती केवळ गंगा रूप. का खैर चंदन काष्टे हे विवचना तवची घटे. जवन घापती एकवटे अग्नी माझी. तैसे क्षत्रिय वैश्य स्त्रिया का शूद्र अत्यांदी इया. जाती तवची वेगळा लिया जवन पावती मते. मग जाती व्यक्ती पडे बिंदुले जेव्हा भावे होती मज मिनले. जैसे लवण कण घातले सागरा माझी. तव वरी नंदा नंदीची नावे. तवची पूर्व पश्चिमेचे यावे. जवन येती आघवे समुद्रा माझी. हे चिकवणे एक मिसे चित्त माझा ठाई प्रवेसे. एतुले हो मग आपैसे मी होणे असे. अगावरी फोडावयाची लागी लोह मिळो का परिसाचा अंगी. काजे मिळतीये प्रसंगी सोनीची होईल. पाहे पा वालभोचे निव्याजे. तिया वज्रागनाची निजे. मज मिनालिया काय माझे स्वरूप नवतीची. ना तरी भयाचे निमिसे माते न पाविजेची काय कसे. की अखंड वैरवसे चैद्यादिकी. अगा सोयरेपणेची पांडवा माझे सायोजू यादवा. किंमत्व वासुदेवा दिका सकळा. नारदा ध्रुवा अंकुरा शुका हन सनत कुमारा. या भक्ती मे धनुर्धरा प्राप्यू जैसा. तैसाची गोपीसी कामे तया कैसा भय संभ्रमे. एरा घातकेया मनोधर्मे शिशुपालादिका. अगामी एकोल्लानीचे आखागे मज याव ए भलतेनी मार्गे. भक्ती काय विषये विरागे अथवा वैर. म्हणून पार्था पाही प्रवेशावया माझा ठाई. उपायाची नाही किनी येथ आणि भलतिया जाती जन्मावे. मग भजिजे का विरोधावे. परिभक्त का वैरिया व्हावे माझी याची. अगा कवने एके बोले माझे पण जरी झाले. तरी मी होणे आले आता निवृते. या परी पापयोनी ही अर्जुना का वैश्य शूद्रा अंगना. माते भजता सदना माझी या येती. की पूर्ण ब्राह्मणा पुण्य भक्ता राजशयस्थता. अनित्य म सुख लोकमिम प्राप्य भजस्व माम. मंगवर्णा माझे छत्रा चामर. स्वर्गजयाचे अग्रहार. मंत्रविद्येसी माहेर ब्राह्मण जे. जेथ अखंडवसी जे यागी. जे वेदाची वज्रांगी. जयाची दिठ्ठीच उत्संगी मंगळ वाढे. जे पृथ्वीतळीचे देव. जे तपोवतार सावयव. सकळ तीर्थासी दैव उदयले जे. जयाची असतेची ओले सत्कर्म पाल्लाळे गेले. संकल्पे सत्य जियाले जयाचेनी. जयाचेनी गा बोले अग्निशी आयुष्य झाले. म्हणून समुद्र पाणी आपुले दिधले याची या प्रीती. मी लक्ष्मी डावलेनी केली परोती. फेडोने कौस्तुभ घेतला हाती. मग ओढविली वक्षस्थळाची वाखती चरणरंजा. अजूने पाऊलाची मुद्रा मी हृदयी वाहे गा सुभद्रा. जे आपुलिया दैव समुद्रा जतनले लागी. जयाचा कोप सुभटा काळाग्नी रुद्राचा वसोटा. जयाचा प्रसादी फुकटा जोडती सिद्धी. ऐसे पुण्यपूज्य जे ब्राह्मण आणि माझा ठाई आरती निपुणा. आता माते पावती हे कवन समर्थने.
पाहे पाचंदाण्याचे ने अंगा निळे, शिव तिले निंब होते जे जवळे, तिही निजीविही देवाची निडळे, बैसनी केली मग तो चंदनो ते न पवे, ऐसे मनी कैसनी धरावे, अथवा पातला हे समर्थावे, तेव्हा काही साच जेथ निवविल ऐसिया आशा, हरे चंद्रमा आधा ऐसा वाही जात असे शिरसा निरंतर, तिथ निवविता आणि सगळा परिमळे चंद्राहुनी आगळा, तो चंद्रानो केवी आवळीला सर्वांगी न बसे, का रथ्योदके जिये कासे, लागलिया समुद्र झाले अनायसे, ते गंगेसी काय अनारिसे, गंत्यंतर असे, म्हणून राजसी का ब्राह्मण, जया गतिमती मीची शरण, तया त्रिशुद्धी मीच निर्वाण, स्थिती ही मीची, या लागे शत जर्जरे नावे, रिंगोनी केवी निश्चित होवावे, कैसेने उघडिया असावे, शस्त्रवर्षी अंगावरी पडता पाषाण, नासुवावे केवी ओढना, रोगे दाटलिया आणि उदासपणा, ओख देसी जेथच हुकडे जळत वनवा, तेथुनी न निकीजे केवी पांडवा, तेवी लोका येऊनिया सोपद्रवा, केवी न भजिजे माते, अगा माते न भजावया लागी, कवन बळ आपुला अंगे, काही घरी की भोगी निश्चिती केली, ना तरी विद्या की वयसा, या प्राणियासी हा ऐसा, मज न भजता भरवसा, सुखाचा कोण, तरी भोग्य जात जे तुले, ते एका देहाचे निकिया लागले, आणि येथ देह तव असे पडिले, काळाचा तोंडे बाप दुःखाचे केने सुटले, जेथ मरणाचे भरे लोटले, ती मृत्यू लोकाची या शेवटिले, येणे झाले हटवे, आता सुखेसी जीविता, कैची ग्राहिकी की जेल पांडुसुता, काय राखोडी फुंकिता दीपू लागे, अगा विषाचे कांदे वाटुनी जो रघु घेजे पिळुनी, तया नाम अमृत ठेवुनी, जैसे अमर होणे, ते विषयाचे जे सुख, ते केवळ परम दुःख, परी काय की जे मूर्ख, न सेविता न सरे, काशी सखांडुने आपुले, पायीचा खती बांधिले, तैसे मृत्यूलोकीचे भले आहे आघवे, म्हणून मृत्यूलोकी सुखाची कहाणी, एकी जेले कवनाचा श्रवणी, कैची सुखा निद्रा अथरुणी इंगळाचा, जी लोकीचा चंद्र क्षयरोगी, जेथ उदय होय असता लागी, दुःख लेऊनी सुखाची अंगी, सळीत जगाते, जेथ मंगळाचा अंकुरी, सवेची अमंगळाची पडे पोरी, मृत्युंदराचा परिवरी गर्भोगिवसी, जे नाही तया ते चिंतवी, तव तेची नेई जे गंधर्वी, गेली याचे कोणे गावी, शुद्धी न लभे, अगागी वसिता अघवा वाटी, परतले पाऊलची नाही किरीटी, सैघनी माली याची गोठी, तिये पुराणे जिथीची अनित्यतेची थोरी, करितया ब्रह्मा याची अविषवेरी, कैसे नाही होणे अवधारी, निपटुनिया ऐसी लोकीची जे नांदणूक, तेथ जन्मल्या जे लोक, तयाची निश्चितीचे कौतुक, दिसत असे पै दृष्टाची जोडी, लागे भांडवल न सुटे कवडी, जेथ सर्वस्वे हानी तेथ कोडी, वेची तिघा, जो बहुवे विषय विलासे गुफे, तो म्हणती वयावे पडिला सापे, जो अभिलाष भारे दडपे, तया ते सज्ञान म्हणती, जयाचे आयुष्य धाकुटे होय, बळ प्रज्ञा जिरोनी जाय, तयाचे नमस्कारी ती पाय, वडील म्हणूनी जव जव बाळ बळिया वाढे, तव तव भोजनाच ती कोडे, आयुष्य निमाले आतुलिये कडे, ते ग्लानीची नाही, जन्मालिया दिवसेंदिवस, हो लागे कळाची याची ऐसे, की वाढती करीती उल्हासे, उभविती गुडिया, अगामर हा बोलून साहती, आणि मेलिया तरी रडती, परी असते जाताना गणिती, गहिसपणे दर दूर सापे गिळी जतो आहे उभा, की तो मासिया विटाळी जिव्हा, तसे प्राणी एकवना वाढविती तुषला, अहाकट आहे ओखटे, मृत्यूलोकीची उफराटे, येथ अर्जुना जरी अवचटे, जन्मलासी तू तरी झडझडोनी वाहिला निघ, ये भक्तीची वाटे लाग, जिया पावसी अव्यंग निजधाम माझे, तू मने हे मीची करी, माझा भजने प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारी मज एकांते, माझेनी अनुसंधाने देख, संकल्पो जाळणे निशेंख, मध्याजी चोख याची नाव, ऐसा मिया आथिल होसी, तेथ माझी याची स्वरूपा पावसी, हे अंतकरणाची तुझपासी, बोली जत असे, अगा अवघिया चोरिया, आपुले जे सर्व साम्य असे ठेविले, ते पावन सुख संचले,
गेले हो निठासे, ऐसे सावळेने परब्रह्म भक्त कामकल्पद्रुमे, बोलिले आत्मारामे. संजय म्हणे, अहो एके जित असे की अवधारा, तव इया बोला निवांत म्हातारा. जैसा म्हैसा नुटिका पुरा, तैसा उगची असे तेथ. संजय माथा तुकिला, हा अमृताचा पाऊस वर्षला, की हा येथस तुची गेला सेजी या गावा. तरी दातारो हा आमुचा, म्हणून हे बोलता मिळेल वाचा. काही झाले याचा स्वभावची ऐसा, परिबाप भाग्य माझे, जे वृत्तांत सांगवयाचे निव्याजे. कैसा रक्षिल मुनिराजे, श्री व्यासदेवे. एतुले हे वाडे सायासे, जव बोलत असे दृढ मानसे, तव न धरवेची आपुलिया ऐसे. सात्विक केले चित्त चाकटले आटो घेत, वाचा पांगुळली जेथीची तेथ. आपाद कुंचकित रोमांच आले, अर्धान्मिलित डोळे, वर्षताती आनंद जळे. आतुलिया सुख मिरचेनी बळे, बाहेरी कापे पये आगवाची रोमामुळी. आले स्वेद कणिका निर्मळी, लेईला मोतियाची कडियाळी. आवडे तैसा ऐसा महासुखाचे नियंती रसे, जेथ आटणी होई जीवदसे, तेथ निरोविले व्यासे. ते निधीच हो, आणि कृष्णार्जुनाचे बोलणे, घोकरी आले श्रवणे, की देहस्मृतीचे तेने वापसा केला. तेव्हा नेत्रीचे जळ विसर्जी, सर्वांगी चा स्वेद उपरी माझी. देवीचे अवधान म्हणे होजी, धृतराष्ट्राते आता कृष्ण वाक्य बीजानी वाढू, आणि संजय सात्विकाचा बिवडू. म्हणून श्रोतया होईल सर्वाडू, प्रेमय पिकाचा. अहो अळूमाळू अवधान दे आवे, येतो लेणी आनंदाचे राशीवर बैसावे. बाप श्रवणेंद्रिया देवे, घातली माळ म्हणून विभूतीचा ठावो. अर्जुना दाविल सिद्धाचा रावो, तो एका म्हणे ज्ञानदेव निवृत्तीचा. इथे श्रीमद्भागवत गीता सोपनिषत्सु ब्रह्मा विद्याया योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे राजविद्या राजगृहायोगे नाम नवम अध्याय. ओम श्री सच्चिदानंद परमस्तु. ओम श्री श्री ज्ञानेश्वर माऊली. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय ज्ञानेश्वर माऊली. जय श्रीकृष्ण. जय जय ज्ञानेश्वर माऊली. इथे आपला श्री ज्ञानेश्वरी या ग्रंथातील 9व्या अध्यायाचं वाचन पूर्ण झालेलं आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच असेच भक्तिमय व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि प्लीज आपल्या चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. अशाच विविध ग्रंथाचा दत्तविजय, भक्तिविजय, ज्ञानेश्वरी, गुरुचरित्र अशा ग्रंथाचे ओव्यासहित पारायण वाचन तसेच मराठी अर्थाचे व्हिडिओ टाकलेले आहेत. तसेच मोटिवेशनल व्हिडिओही टाकलेले आहेत. तरी नक्कीच आपल्या चॅनलवरील ज्ञानाचा लाभ घ्या. जय श्रीकृष्ण. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय ज्ञानेश्वर माऊली. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. धन्यवाद.